लावते सगळं ती पैपाला लावते त्याला हाणते त्या पान मारतात आज आमच्या शेतामध्ये केसावर गेले जमत नाही त्याला लाव बैलपोळ्याचा सण साजरा करताना आमची बच्चे कंपनी आमच्या वडिलांना आणि वडीलधारी माणसांना बैल सजवण्यामध्ये मदत करताना बैल धुण्यापासून ते सजवण्यापर्यंतचे सर्व काम करत असताना मदत करत आहेत. त्यांना घालत देणारे जे शोभेच्या वस्तू असतात त्या साफसफाई करण्यापासून बैल सजवण्याचे पूर्ण काम ही बच्चे कंपनी मोठ्या आनंदाने करत असतात. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या आयुष्यातील बैल हा त्यांचा सुखादुःखातला आणि शेतात काम करणारा सर्वात महत्त्वाचा आणि जीवाभावाचा सोबती त्यांचा खरा मित्र असतो. आणि त्या बैलांच्या मेहनतीने शेतकरी राजा हा वेगवेगळ्या प्रकारचे उत्पन्न मिळवून आपले उपजीविका भागवित असतो. आणि त्यातूनच उतराई होण्यासाठी म्हणून हा बैलपोळ्याचा सण शेतकरी मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करत असतो. हा ऋणानंद सोहळा साजरा करण्यासाठी देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये सण साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या भागामध्ये या सणाला वेगवेगळे नाव दिले गेलेले आहे. काही भागात बेंदूर, काही ठिकाणी पोगल, तर काही ठिकाणी बैलपोळा या नावाने सण साजरा करतात. आणि आमच्याकडे हा बैलपोळा सण साजरा होत आहे. या सणामध्ये 2 दिवस बैलांना कसलेच काम लावले जात नाही. पहिल्या दिवशी खंदमळणी या नावाने हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी बैलांना धुवून त्यांना संध्याकाळी नैवेद्य दाखवला जातो. आणि आज पोळा हा सण साजरा करण्यासाठी आमंत्रण दिले जाते. आणि प्रत्यक्ष दुसऱ्या दिवशी म्हणजे बैलपोळ्याच्या सणा दिवशी बैलांना धुणे, साफसफाई करणे, त्यांना आमंत्रण देणे, गोडधोड खाऊ घालणे आणि त्यांची पूजा अर्चा करणे आणि गावातील ग्रामदेवस्थान जो असतो त्या देवस्थानांना दर्शन करून प्रदक्षिणा घालून ग्रामप्रदक्षिणा घालून त्यांचे गाईसोबत लग्न लावून अशा पद्धतीचं आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालून शेतकरी या ऋणाबंधातून हा उतराई होण्याचा सोहळा मोठ्या आनंदाने आणि सुखासमाधानाने साजरा करत असतो. जय जवान, जय किसान.